गाळ काढण्यासाठी शासनाचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीनं शासनाचे काही प्रयत्न आहेत, हा माझा प्रश्न आहे. सन्माननीय सदस्य रणजितदादा मोहिते पाटील यांनी जो विषय या ठिकाणी मांडला ती वस्तुस्थिती आहे की उजनी सारख्या आपल्या धरणामध्ये मोठ्या प्रमाणात गाळ आहे. मुळातच आज सिंचन क्षमतेवर त्याचा परिणाम याकरता कमी आहे की आपण डेड स्टॉक दरवर्षी वापरतो आणि त्यामुळे आपण जर विचार केला तर मागच्या 3-4 वर्षात बघितलं तर आपण जवळपास पाणी वापर जो आहे तो प्रत्यक्ष प्रकल्पीय पाणी साठा आणि पाणी वापर हा जवळजवळ सारखा आहे. म्हणजे एक दोन टीएमसी इकडे तिकडे झाला असेल पण जवळजवळ सारखा आहे. मात्र त्याचवेळी हा जो गाळ आहे ही एक वेल्थ आहे. आपण जसं सांगितलं की या गाळातनं खूप मोठ्या प्रमाणात रेती आपल्याला उपलब्ध होऊ शकते आणि त्याच्यामुळे हे उत्खनन देखील आज जे चाललंय त्याच्यावर आपण आळा आणू शकतो. आणि आता नवीन पद्धतीचं जे ड्रेजिंग होतं त्याच्यामध्ये अशा ठिकाणून गाळ काढणं देखील आपल्याला ते सोपं जातं. या संदर्भात आपण 2018 साली पहिल्यांदा निर्णय घेतला होता आणि साधारणपणे 2019 याची निविदा काढली होती. काही कारणाने त्या निविदेमध्ये जे काही दर आले ते देशातल्या दरांपेक्षा खूप जास्त होते आणि म्हणून मग त्या निविदेवर आपण कारवाई केली नाही. त्यानंतर मग पुन्हा 18/7/2022 काही निविदा काढण्याकरता काही मानकं तयार करण्याचा प्रयत्न आला, त्याकरता एक समिती स्थापन झाली पण अद्याप त्याच्यावर पुढची कारवाई झालेली नाही. मी आपल्याला सन्माननीय सदस्य या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की साधारणपणे पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये याची सगळी मानकं आम्ही ठरवू आणि हे गाळ काढण्याचं जे काम आहे त्याची निविदा आम्ही या ठिकाणी करू. माझे 2 स्पेसिफिक प्रश्न मान्य उपमुख्यमंत्री साहेबांना आहेत की याच्यामध्ये उजनी धरणाचा उल्लेख आपण केलेला आहे परंतु महाराष्ट्रातले असे इतर कोणते कोणते धरणं आपण ह्याच्यात करणार आहात हा एक पहिला प्रश्न आहे. आणि आपण ड्रेजिंगचा या ठिकाणी उल्लेख केला, ड्रेजिंगच्या बाबतीमध्ये एक अशी पण तक्रार असते की ड्रेजिंग ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस ते जे अंडर वॉटर जी लाईफ आहे म्हणजे मासे असतील किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतील याला धोका पसरण्याची शक्यता असते, त्याच्यात काही नवीन तंत्रज्ञान वापरून आपण त्याचा वापर करणार आहात का? सन्माननीय तांबेजीने जे विचारलं त्यात पहिल्यांदा तर आपण सुरुवातीला 5 मोठी धरणं त्याच्यामध्ये घेतली होती. आता नंतर 22 कुठली धरणं त्यात घेतली त्याची यादी आता माझ्याकडे नाही, ती कारण मी ती समितीचा रिपोर्टच झाला नाही त्यामुळे बघितली नाही. पण प्रायोगिक स्तरावर 5 मोठी धरणं, आपण जायकवाडी सारखं धरण असेल किंवा उजनी सारखं धरण असेल, मोठी 5 धरणं ही त्याच्यामध्ये आपण घेतो आहोत. आणि याच्या हे जर आपलं यशस्वी झालं तर विखे पाटलांवर जो भार आहे रेतीचा तो देखील खूप मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतो त्याच्यामुळे त्या संदर्भात. पण आपण दुसरी जी सूचना मांडली आहे त्याच्यामध्ये मुळातच आपण अत्यंत आधुनिक पद्धतीनं ड्रेजिंगच्या मशिनरीचीच अट टाकली होती की ज्याच्यातनं साधारणपणे पर्यावरणपूरक अशा प्रकारचाच गाळ आपल्याला काढता येईल. तथापि हा सक्षम पद्धतीनं याच्यातले एक्सपर्ट भाई आहेत, त्यांना मरीन मधलं सगळं माहिती आहे. पण आपण जी सूचना दिली आहे ती योग्य आहे, त्यामुळे पुढचं निविदा काढताना हेही लक्षात घेण्यात येईल की कुठल्याही प्रकारे मरीन लाईफ जे तिथलं आहे त्याला बाधा पोहोचू नये. माननीय सभापती महोदय, निश्चित शासनाने तो निर्णय घेतलाच आहे. मागच्या काळामध्ये जेव्हा जलयुक्त शिवार योजना आपण सुरू केली तर गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार असा त्याचा एक कंपोनंट होता ज्याच्यामध्ये आपण डिझेलचे पैसे देखील द्यायचो आणि शेतकऱ्यांना ते त्यांच्या शेतामध्ये ते घेऊन जायचे, त्याच्यावर कुठली रॉयल्टी आपण लावत नव्हतो. मोठ्या प्रमाणात त्याचं काम झालं. हा आता गेले 2 वर्ष खूप पाऊस असल्यामुळे ते काम बंद होतं कारण जास्त पाणी असलं की ते गाळ काढता येत नाही. सगळेच छोटे तलाव वगैरे सगळे फार भरलेले होते त्यामुळे जवळपास ती बंदच होती योजना. आता पुन्हा आपण ती सुरू केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही योजना आपण करतो आहोत. आणि मगाशी तांबेजींनी जो प्रश्न विचारला होता त्याच्यामध्ये जी 5 धरणं आपण घेतली आहेत, गिरणा, गोसेखुर्द, मुळा, उजनी आणि जायकवाडी, अशी 5 धरणं आपण प्रायोगिक स्तरावर घेतली आहेत. आणि एक गोष्ट याच्यामध्ये शिंदे साहेब, याच्यामध्ये तर शासनाला खर्चच नाही आहे, उलट पैसा मिळणार. म्हणजे याच्यामध्ये शासनाला रॉयल्टी मिळेल आणि ते लोक स्वतःच्या खर्चाने काढून ते विकतील आणि आपल्याला त्यांच्या रेतीचा रेटही कॅप करता येईल की एवढ्या रेटमध्येच तुम्हाला रेती विकता येईल
त्यामुळे हा तसा फायद्याचा सौदा आहे आणि म्हणूनच पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये याचा निर्णय आपण करू. तर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की असं एखाद्याच कंपनीला एखादा तो प्रकल्प देण्याच्या बाबतीतला निर्णय होणार नाही ना, याचं उत्तर मला पाहिजे. नाही, असा निर्णय करण्याचं कारण नाही आहे. तीन तत्व त्यात महत्वाची असतील. पहिलं तत्व टेक्नॉलॉजी, की कुठली टेक्नॉलॉजी ते वापरणार हे महत्वाचं असेल. दुसरं तत्व ते आपल्याला रॉयल्टी किती देतील. आणि तिसरं तत्व रेतीचा बाजारात ते दर काय ठेवतील. या तीन तत्वांवर आधारित हे बिडिंग होईल आणि त्याच्यामध्ये जे बेस्ट असतील ट्रान्सपरंट पद्धतीनं त्यांना हे टेंडर देण्यात येईल. पाच मोठी तरणं घेतली, त्याच्यामध्ये दोन छोटी तरी घ्या. एक अलिबागला आमच्या सांबरकुंड धरण उमटे धरण होतं की तालुका आणि सगळं अलिबाग शहर आणि आरसीएम याला तो पाणी पुरवठा करायचा. आज तिथे मार्च महिन्यातच पाणी नसतं. तर बायोमिथेनची पाच घेतली, तसं एक आमचं धरण घ्याल का आणि त्याच्यामध्ये हे सूत्र वापराल का, एवढीच विनंती आहे. दोन्ही प्रश्नांचं उत्तर होय. या चार धरणांच्या ज्या सुप्रमाणात स्थगिती मागच्या सरकारने दिली होती ती उठवून त्या ठिकाणी कार्यान्वित करून तिथल्या लोकांना न्याय द्यावा अशी विनंती आहे. सगळ्या महाराष्ट्राच्या धरणातला तात्काळ तपासून बघण्यात येईल आणि त्यातनं मार्ग काढण्यात येईल. सन्माननीय नाथाभाऊंनी जसा उल्लेख केला, जरूर हातनूर धरण देखील त्याच्यामध्ये आपण घेऊ. आणि पहिले आता पाच ठरले होते, आता एक भाईंनी सांगितलेले नाही का आपण सांगितलं, सात धरणं घेऊ आणि सात धरणांमध्ये आपण हा प्रयोग यात करू. दुसरं आपण जे सांगितलं, तर रेती जर सेपरेट करत असेल तर त्याच्याकडनं आपल्याला रॉयल्टी घ्यावी लागेल. तो जर गाळ घेऊन जात असेल आणि तो शेतीत टाकत असेल तर रॉयल्टीची आवश्यकता पडणार नाही.